नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। अधिक मास म्हणजेच धोंड्याचा महिना सुरू आहे, म्हणूनच आज आपण पुरणाचे धोंडे कसे बनवायचे ते बघणार आहोत। धोंडे हे दोन प्रकारे बनवतात, काही ठिकाणी तळून बनवतात तर काही ठिकाणी उकडवून बनवतात। तर आज आपण दोन्ही प्रकार कसे बनवायचे ते बघणार आहोत। तर सर्वात अगोदर आपण धोंडे बनवण्यासाठी जे पुरण लागतं ते शिजवून घेणार आहोत। तर त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी चण्याची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे। आता ही मी कुकरमध्ये ठेवून याच्या 3 शिट्ट्या काढून घेणार आहे। तर कुकरमध्ये ठेवून घेते। जोपर्यंत आपली डाळ शिजतीये तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेणार आहोत। त्यासाठी मी इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे तूप घेतलेला आहे आणि पाव चमचा मीठ घेतलेला आहे आणि हे पीठ भिजवण्यासाठी पाणी घेतलेलं आहे। तर इथे एक बाउल घेतलेला आहे ना, त्यामध्ये आपण हे 2 वाट्या गव्हाचं पीठ काढून घेऊया। यामध्येच आपण तूप काढून घेऊया। तुपाऐवजी तुम्ही तेलाचा वापर देखील करू शकता। चवीनुसार मीठ। आता हे तूप आपण पिठाला व्यवस्थित चोळून घेणार आहोत। सर्व पिठाला मी तूप व्यवस्थित असं चोळून घेतलेलं आहे। हे बघा, या प्रकारे मूठ सुद्धा आपली तयार होते। आता आपण यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करणार आहोत आणि जसं आपण चपातीला कणिक मळून घेतो त्या प्रकारे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे। तर इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे। आता आपण हे झाकून अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून घेणार आहोत। तर 3 शिट्ट्यांमध्ये इथे आपली डाळ व्यवस्थित शिजलेली आहे। मी आता एका चाळणीवरती ही काढून घेते, जेणेकरून याच्या आतमध्ये जे काही पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे। गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे। आपण जी डाळ शिजवून घेतलेली आहे ते आपल्याला आता गूळ टाकून शिजवून घ्यायचे आहे। तर हे बघा, मी यामध्ये काढून घेते आणि आपण जे एक्स्ट्राचं पाणी काढलेलं आहे त्याचं आपण कटाची आमटी देखील बनवू शकता। ज्या वाटीने आपण 1 वाटी डाळ मोजून घेतलेली त्याच वाटीने मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये काढून घेते। नेहमी आपण जेवढी डाळ घेतो तेवढंच आपल्याला गूळ किंवा मग अर्धा गूळ आणि अर्धी साखर असं प्रमाण वापरायचं आहे। आता आपण हा गूळ ह्या डाळीमध्ये व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत। तर मिक्स करून घेऊया आणि छान आता आपण हे पूर्ण गूळ यामध्ये विरघळून घेईपर्यंत शिजवून घेणार आहोत। गूळ डाळीमध्ये पूर्णपणे विरघळून गेलेला आहे। तर आता आपल्याला छान हे पुरण कोरडं होईपर्यंत एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं पुरण खाली लागणार नाही। तर आपण लो ते मीडियम गॅसवरतीच हे पुरण शिजवून घेऊया। पुरण इथे मस्तपैकी कोरडं झालेलं आहे। आता आपण यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घेऊया। कोणताही गोड पदार्थ करताना आपण अगदी चवीला मीठ घालतोच आणि यामध्ये मी पाव चमचा वेलची आणि जायफळची पूड टाकून घेते। त्याचबरोबर इथे मी थोडीशी सुंठाचा तुकडा घेतलेला आहे, तर हा वरतून थोडासा किसून घालते, याने स्वाद खूप छान येतो। हे बघा, आता आपण हे एकजीव करून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया। कढई इथे मी खाली उतरवून घेतलेली आहे। पुरण आता गरमच आहे, तर चमच्याने मी 1 ते 2 मिनिटं असं मिक्स करून घेते, जेणेकरून ते थोडं थंड होईल। हे बघा, या प्रकारे इथे मी पुरणाची चाळणी एका भांड्यावरती अशी ठेवून घेतलेली आहे। आता आपण पुरण यावरती काढून घेऊया आणि चमच्याने आपल्याला फक्त असं मॅश करून घ्यायचं आहे। हे बघा,
याच प्रकारे आपण सर्व डाळ वाटून घेऊया। तर इथे आपली सर्व डाळ वाटून तयार झालेली आहे। हे बघा, मस्त मऊसूद आपली डाळ इथे वाटली गेलेली आहे। आता आपण याची पुढची तयारी बघूया। तर आता आपलं पुरण सुद्धा वाटून झालेलं आहे आणि पीठ सुद्धा छान मुरलेलं आहे। तर हे मिनिटभर मळून घेते। तर सर्वात अगोदर आपण वाफवून कसे घेतात किंवा उकडवून कसे घेतात ते वाले धोंडे बघणार आहोत। तर इथे मी छोट्या आकाराचा एक गोळा काढून घेते। या प्रकारे थोडासा हातावर मळून घेऊया आणि आता आपण हा लाटून घेणार आहोत। तर अगदी पातळ आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे। हे बघा, आपलं पीठ एकदम छान मुरले, त्यामुळे एकदम इझिली लाटलं जातंय। तुम्हाला जेवढ्या आकाराचे हवे असतील, छोटे किंवा मोठे, तेवढ्या आकाराचं तुम्ही हे लाटून घेऊ शकता। तेवढं पातळसर मी हे लाटून घेतलेलं आहे। आता आपण यामध्ये सारण भरून घेणार आहोत। हे बघा, मध्यभागावर सारण भरून घेतलेलं आहे। आता आपण हे व्यवस्थित असं बंद करून घेणार आहोत आणि वरती जे जास्तीचं पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि इथे व्यवस्थित आपल्याला हे असं बंद करून घ्यायचं आहे। हे बघा, तर याच प्रकारे आपण आणखीन धोंडे तयार करून घेऊया। हे बघा, इथे मी 4 ते 5 धोंडे तयार करून घेतलेले आहेत आणि वरती असा तुपाचा हात सुद्धा लावून घेतलेला आहे, जेणेकरून ते जेव्हा वाफवतो आपण तेव्हा खाली किंवा वरती चिकटणार नाही। आता गॅसवरती मी स्टीमर गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे। हे बघा, पाणी गरम झालेलं आहे। त्यानंतरच आपण हे याच्या आतमध्ये ठेवून घेणार आहोत। पाणी पहिले आपल्याला सुरुवातीला गरम करून घ्यायचं आहे, मगच हे आपल्याला असे ठेवून घ्यायचे आहे। आता झाकण ठेवून हे लो ते मीडियम गॅसवरती आपल्याला एक 15 ते 20 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहेत। 15 ते 20 मिनिटांनंतर मी गॅस बंद करून घेतलेला आहे। तर इथे आपले उकडीचे धोंडे तयार झालेले आहेत। आता आपण तळणीचे धोंडे कसे तयार करायचे ते बघून घेऊया। वाफवण्याचे धोंडे कसे बनवायचे ते आपलं बघून झालेलं आहे। आता तळणीचे धोंडे कसे करायचे ते बघून घेऊया। याच पिठातून आपण छोट्या आकाराचा गोळा काढून घेऊया। याच प्रकारे छोटे छोटे गोळे आपण तयार करून घेणार आहोत। तर इथे मी एक छोट्या आकाराचा गोळा घेतलेला आहे। आता आपण हा पुरीसारखा लाटून घेऊया। याच प्रकारे आपण दुसरा सुद्धा लाटून घेणार आहोत। हे बघा, या प्रकारे आता आपल्याला मध्यभागी सारण भरून घ्यायचं आहे आणि ही दुसरी पुरी जी आपण लाटून घेतलेली आहे ती याच्यावरती आपल्याला ठेवून घ्यायची आहे आणि या प्रकारे व्यवस्थित अशी प्रेस करून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही कडा व्यवस्थित अशा चिकटल्या जातील। हे बघा, या प्रकारे आता आपण या प्रकारे फोल्ड करून घेणार आहोत। तर याच प्रकारे मी बाकीच्या देखील तयार करून घेते। तर इथे आपले धोंडे बनून तयार झालेले आहेत। आता आपण हे तेलामध्ये तळून घेऊया। गॅसवर कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे। तर यामध्ये अलगद हाताने हे सोडून घेते। आता आपण हा छान खरपूस होईपर्यंत तळून घेऊया। दोन्ही बाजूनी मी व्यवस्थित तळून घेतलेला आहे, काढून घेऊया आणि उर्वरित सुद्धा याच प्रकारे तळून घेऊया।
तर अशा प्रकारे इथे आपले दोन्ही प्रकारचे धोंडे बनून तयार झालेले आहेत। एका वर्षात 12 महिने असतात, पण या वर्षी हिंदू पंचांगानुसार असा योगायोग आहे की यावेळी कॅलेंडरमध्ये 12 ऐवजी 13 महिने असतील। हाच जास्तीचा महिना म्हणजेच अधिक महिना। दर 3 वर्षातून एकदा अधिक महिना येतो। महाराष्ट्रात अधिक मासाला धोंड्याचा महिना या नावाने देखील ओळखला जातो। सर्वात महत्त्वाचे हा महिना म्हणजे जावयाचे लाड करणारा महिना असतो। या महिन्यात सासूरवाशिनीचे आई वडील जावयाला घरी बोलावून त्यांची रीतसर पूजा अर्चा करून पंचपक्वानांनी त्यांचा मानपान केला जातो। जावयाला अधिक मासाचं वाण दिलं जातं। यावेळी जावयाला धोंड्याचा नैवेद्य आवर्जून खाऊ घातला जातो आणि त्याच्याच रूपाने नारायणाने धोंड्याचा नैवेद्य स्वीकार केला असे समजतात। तर तुमच्याकडे कोणत्या प्रकारचे धोंडे बनवतात ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब करायला अजिबात विसरू नका। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।